नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संजय मोहिते सर. आज आपण यूट्यूबच्या आपल्या सायन्स अँड टेक्नॉलॉजी 2 यामधील स्टँडर्ड 10th सेमी इंग्लिश मीडियम टॉपिक यूट्यूबवर आपण घेऊन येत आहोत. हेरिडिटी अँड इव्होल्यूशन. हेरिडिटी अँड इव्होल्यूशन हा टॉपिक सायन्स 2 मधला चॅप्टर आपला जो 1 आहे तो 2 एपिसोडमध्ये आपण कव्हर केलेला आहे. त्यातला आज आपण पहिला एपिसोड प्रसारित करत आहोत. या पहिल्या एपिसोडमध्ये आपण काय पाहणार आहोत तर हिस्ट्री ऑफ हेरिडिटी अँड ट्रान्सक्रिप्शन, ट्रान्सलेशन, ट्रान्सलोकेशन, कोडॉन, सेंट्रल डोग्मा आणि बेसिक कन्सेप्ट ऑफ DNA याच्याबद्दलची आपण माहिती पाहणार आहोत. तर चला तर आपण सुरू करूया आजचा टॉपिक हेरिडिटी अँड इव्होल्यूशन. आपल्या स्क्रीनवर आपल्याला समोर दिसत आहे आपल्या टेक्स्टबुक मधला जे चॅप्टर आहे हेरिडिटी अँड इव्होल्यूशन, दॅट इज चॅप्टर नंबर 1. यामध्ये आपल्याला कोणकोणत्या गोष्टी एपिसोड 1 मध्ये आपण शिकणार आहोत. तर एपिसोडमध्ये आपण हेरिडिटी आणि हेरिडिटी चेंजेस, त्यानंतर ट्रान्सक्रिप्शन, ट्रान्सलेशन, ट्रान्सलोकेशन हा पॉइंट आपण एपिसोड 1 मध्ये कव्हर करणार आहोत आणि उरलेले पॉइंट जे आहेत ते आपण एपिसोड 2 मध्ये कव्हर करणार आहोत. हे चॅप्टर बायोलॉजिकल बेस्ड आहे आणि बायोलॉजिकल कन्सेप्ट आपल्याला बऱ्यापैकी माहिती असतील किंवा समजलेले असतील तर आपल्याला हा चॅप्टर समजणं जरा जास्त सोपं जातं. आणि whenever the word comes and हा जो वर्ड ज्या ज्या ठिकाणी कंजक्शन म्हणून वापरला जातो स्पेशली इन मॅथ्स अँड सायन्स मध्ये, तर त्याचं पर्टिक्युलर मिनिंग आहे ते आपण समजून घेतलं पाहिजे. की हेरिडिटी अँड इव्होल्यूशन असं म्हटलंय, हेरिडिटी ऑर इव्होल्यूशन नाही म्हटलेलं आहे. सो हेरिडिटी अँड इव्होल्यूशन इट मीन्स व्हॉट. हेरिडिटी व्हॉट वी लर्न इन 9th स्टँडर्ड याची कन्सेप्ट आपण बघितलंय की बिकॉज ऑफ हेरिडिटी अँड इव्होल्यूशन the changes is happen. So one itself only heredity can't do anything and one itself evolution can't do anything. So both are interrelated, correlated, and that's why this word and is used. So now let us move to our topic called heredity. So as the point first we are going to see in the chapter number 1 of science 2 is heredity and heredity changes. या चॅप्टरला सुरुवात करण्यापूर्वी आपण 9th स्टँडर्ड मध्ये, इन द 9th स्टँडर्ड वी लर्न अ व्हेरी फेमस बायोलॉजिस्ट और जेनेटिक्स व्हॉट वी कॉल्ड द जॉन मेंडल, द पायनर ऑफ मॉडर्न जेनेटिक्स. म्हणजे जेनेटिक्सची जी ब्रांच आहे, जीन्स ज्यामध्ये अभ्यास केले जातात की कशा प्रकारे वन कॅरेक्टर्स ऑफ द पॅरेंट इज गोज टू द ऑफस्प्रिंग आणि त्याला कोण जबाबदार आहे याच्याबद्दलचा अभ्यास आपल्याला आपण 9th स्टँडर्ड मध्ये जॉन ग्रेगर मेंडलचा आपण जो पी प्लांटच्या वरचा एक्सपेरिमेंट आहे, वटाण्याच्या झाडावरचा एक्सपेरिमेंट आपल्याला माहिती असेल, त्या एक्सपेरिमेंट मधनं त्याने क्रॉस ब्रीडिंग केल्यानंतर रेड फ्लॉवर्स आणि व्हाईट फ्लॉवर यांच्या बद्दल आपल्याला माहिती सांगितली आहे. मोनो हायब्रिड, डाय हायब्रिड क्रॉस, फिनोटाइप, जिनोटाइप रेशो या गोष्टी आपण 9th स्टँडर्डला पाहिलेल्या आहेत. तर दॅट्स वाय ही इज द फर्स्ट सायंटिस्ट who gives this systematically classification, and its contribution in the field of genetics is very very important, and that's why we called him as a modern pioneer of a modern genetics. Now this chapter is very very important related to what is heredity and what are the heredity changes. Later on in 1901 the reason behind the sudden change were understood. The mutational theory which is proposed by Hugo de Varys. Now what is the mutational theory? Mutational theory जसं आपण इथे बघितलं की एका जनरेशन पासून दुसऱ्या जनरेशन मध्ये जात असताना how the characters are transferred from one generation to another generation. म्हणजे आपण टोमॅटोचं बी लावलं तर टोमॅटोच येतात, त्यापासून वांगी किंवा बटाटे येणार नाहीत. सो दिस theory and the maybe the size and varies but the basic structure of the tomato which we sow as a seed form, it will be remain the same. Like that way. पण आपल्याला कधी कधी असं काही सायन्स मध्ये पाहायला मिळतं किंवा काही उदाहरणं पाहायला मिळतात की देयर इज सम चेंजेस इन द जीन्स. म्हणजे काही अचानक पण बदल झालेले असतात, ते अपघाताने झालेले बदल असतील
अपघाताने म्हणजे डीएनएच्या बाबतीमधले बदल आहेत. ऍक्सिडेंटल या अर्थाने आपण म्हणजे रस्त्यावर होणारे अपघात या अर्थाने घेत नाही. तर डीएनए रिप्लिका होत असताना त्यामध्ये जर काही चेंजेस झाले आणि दॅट चेंजेस कॉल ॲज अ म्युटेशनल थिअरी, अँड ड्यू टू सम म्युटेशनल थिअरी वी कॅन सी सम दी लिव्हिंग ऑर्गॅनिझम व्हॉट वी ऑब्झर्व, म्हणजे कधी कधी एका प्राण्याच्या पोटी वेगळ्या प्रकारचा सजीव जन्माला आलेला आपल्याला दिसतो, किंवा काही स्लाइटली व्हेरिएशन्स आपल्याला झालेले दिसतात, कलर मध्ये चेंजेस झालेला आपल्याला दिसतो. सो these sudden changes is also possible, and this is proposed by in 1901 by Hugo de Vares. याने या थेरीला आपण म्युटेशनल थेरी असं म्हणतो. सो व्हॉट इज द म्युटेशनल थेरी? द म्युटेशनल थेरी means in the DNA, if the changes are taking place from transferring from one generation to another generation, and due to that the new offspring has a some extraordinary characteristic is observable than the parent, then the theory is said to be a mutational theory. Then after that, in 1902, there is another scientist called Walter Sutton observed the pair of chromosome in the cells of grasshopper. So before this, we don't have any idea related about the who is responsible, how the characters are transferred. But the first time in 1902, the Walter Sutton observed that there is a chromosomes, and he observed that chromosome in the cell of the grasshopper, जो आपण नागतोडा म्हणतो, त्याच्या शरीरातील ज्या पेशी आहेत त्या पेशीमध्ये सर्वप्रथम त्याने गुणसूत्राच्या जोडी ऑब्झर्व करून आपल्याला दाखवल्या. सो दिस स्टडी इज क्वाइट रिसेंट टाइप ऑफ स्टडीज इज देअर related to heredity and heredity changes. In 1944, the another scientist called Oswald R.V., Maclean Marktree, and Colvin MacLeod proved that except viruses, all living organisms having DNA as a genetic material. So from 1901 to 1944, the how the hereditary science or the science of genetics is changes, because the new theories are proposed, the new research are conducted, and after the new research and theories proposed, now we come to conclusion that this took near about 43 years to see that and come to the conclusion except viruses, all living organism may be unicellular or multicellular, they have a genetic material called as a DNA. म्हणजे डीएनए हा सगळ्यात रिस्पॉन्सिबल आणि महत्वाचा मटेरियल प्रत्येक सेल मध्ये असतो. सो हेरिडिटी अँड हेरिडिटी चेंजेस हे जर आपल्याला पाहायचे असतील किंवा याच्यामध्ये काय चेंजेस होतात याबद्दल, in 1961 there is another scientist who proposed his theory, the French genetics called Francis Jacob and Jacques Monod proposed the model of process of protein synthesis with the help of DNA in bacterial cell. So how the protein synthesis take place, how the DNA is formed in the bacterial cell is proposed by, म्हणजे आपल्याला आता फक्त डीएनए बद्दल माहिती होती, पण डीएनए कसा काम करतो, त्या डीएनए मध्ये कोणकोणत्या मटेरियल प्रकारचे असतात, नवीन डीएनए कशा पद्धतीने बनतो, यावर पुढे पुढे रिसर्च होत गेला. अँड 1901 पासून 1961 पर्यंत आपण जेव्हा आलो तेव्हा आपल्याला आता इथपर्यंत माहिती सांगता येऊ शकते. अँड टुडे इज एंटायरली डिफरंट थिंग्स आर कमिंग आउट. सो हियर ही प्रूव्ड दॅट हाउ the protein synthesis with the help of DNA bacterial cells. Then the science of heredity how is important, म्हणजे सायन्स ऑफ हेरिडिटी का आपल्याला महत्वाचे. आता मॉडर्न सायन्सेस मध्ये किंवा मॉडर्न टेक्नॉलॉजी मध्ये जेव्हा एखाद्याला ट्रीटमेंट दिली जाते तर एखादा डिझीज झाल्यावर त्या डिझीजवर जे आपण काय मेडिसिन देतोय तर ओनली सिम्पटम्सवर देऊन चालणार नाही आहेत, किंवा फक्त व्हायरस किंवा बॅक्टेरिया बॉडीमध्ये गेल्यामुळे इन्फेक्शन होत नाही, तर त्याला आणखीन पण काही कारण असू शकतात. सो नाव सायन्स ऑफ हेरिडिटी युजफुल फॉर डायग्नोजिंग द ट्रीटमेंट. म्हणजे आता आपल्याला हेरिडिटीवरनं आपल्याला असे अंदाज बांधता येऊ शकतात आहे की समोरच्या व्यक्तीला भविष्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे डिझीज होण्याचे चान्सेस आहेत, कोणकोणत्या प्रकारचे रोग किंवा विकार होण्याचे चान्सेस आहेत, आणि त्याला ट्रीटमेंट आपण करताना समजा काही भविष्य काळामध्ये काही हार्मफुल डिजीजेस होणारे असतील तर त्याला काही कंट्रोल करता येईल का, त्याला काही ट्रीटमेंट देता येईल का, हे सुद्धा आपल्याला जेनेटिक्सच्या
ब्रांचच्या माध्यमातून ह्या सगळ्या पाहता येतील. सो दॅट्स वाय the heredity and heredity science is very very important. It will help in the future for diagnosing, it is help for the treatment and to even heredity disorders are there. म्हणजे काही जे रोग आहेत ते पॅरेंट्स टू द ऑफस्प्रिंग म्हणजे आई वडिलांकडून पुढच्या जनरेशन कडे पास इट ऑन होत असतात. त्याच्यावर काही कंट्रोल करता येईल का, ज्यामध्ये डायबिटीज सारखा रोग असतील किंवा हार्टचे डिजीजेस असतील किंवा इतर अनेक असे काही रोग आहेत की जे एका जनरेशन कडून पुढे जनरेशन कडे डीएनए रिलेटेड काय होतात, पास इट ऑन होत असतात. तर याला आपल्याला काय करता येईल का, नॉट ओनली इन केस ऑफ ॲनिमल, इवन इन केस ऑफ प्लांट ऑल्सो, की आपल्याला वनस्पतीमधून मोठ्या प्रमाणावर पीक घेण्यासाठी, चांगली फळं मिळवण्यासाठी, त्याची क्वालिटी मेंटेन करण्यासाठी किंवा इंडस्ट्रियल प्रोसेसमध्ये आपण जर घेतलं तर मोठ्या प्रमाणावर मिल्क आणि मिल्क प्रोडक्ट आपल्याला बनवावे लागतात किंवा मिल्क जास्त दिवस टिकलं पाहिजे, चीज आपल्याला ज्या काय बनवायच्या. सो एव्हरीवेअर these now heredity science is very very important. So in that sense heredity is very very important and the basic structure of that is the DNA. म्हणजे हे जर मला सगळं समजून घ्यायचं असेल तर मला डीएनए आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. इथे आपण काही प्रतिकृती मधली जी काही चित्र आहेत ही विद्यार्थ्यांना समजायला पाहिजेत म्हणून आपण वेबसाईट वरून काही घेतलेले आहेत. तर त्या सर्व वेबसाईट वाल्यांचे धन्यवाद आहेत की जेणेकरून आपला मूळ उद्देश या ठिकाणी की मुलांना कन्सेप्ट समजायला पाहिजे म्हणून आपण या ठिकाणावर त्या गोष्टी घेतलेल्या आहेत. सो डीएनए, नाउ लेट अस स्टडी अबाउट द डीएनए. डीएनए आपण इयत्ता 9वीला पाहिलेलं आहे. डीएनएचं हेलिक्स कॉइल आपण पाहिलेलं आहे. सो टू अंडरस्टँड हेरिडिटी अँड हेरिडिटी चेंजेस आपल्याला सर्वप्रथम डीएनए म्हणजे काय हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. नाउ वी कॅन सी डीएनए इज कॉल्ड ब्ल्यूप्रिंट ऑफ युअर लाईफ. म्हणजे ज्याप्रमाणे एखाद्या बिल्डिंग बांधायची असेल तर त्या पद्धतीने बिल्डिंगचा आराखडा बनवलेला असतो, लेआउट बनवलेला असतो. मग प्रथम लेआउट बनवला जातो आणि नंतर बिल्डिंग उभी केली जाते. तसं टू डेव्हलप एनी लिव्हिंग ऑर्गॅनिझम or to develop any cell, any tissue, the blueprint is everything is mentioned in the DNA. So that's why DNA is called as a blueprint of the life. आता हे जे DNA आहे तर what is actually DNA? So DNA म्हणजे काय आहे, जसं आपण कम्प्युटर मध्ये पाहतो की इन कम्प्युटर देर इज अ लँग्वेज कॉल्ड प्रोग्रामिंग लँग्वेज. सो कम्प्युटर जो आहे तो आपल्या कम्प्युटरच्या लँग्वेजवर म्हणजे संगणकाच्या भाषेवर काम करतो. म्हणजे समजा मला मायक्रोसॉफ्ट ऑफिस पाहिजे असेल किंवा वर्ड पाहिजे असेल, पॉवर पॉईंट पाहिजे असेल. सो इफ आय डोंट हॅव अ प्रोग्राम ऑफ मायक्रोसॉफ्ट ऑफिस देन आय कॅन नॉट रन द वर्ड फाईल किंवा तुमचं पॉवर पॉईंट मी रन करू शकणार नाही कारण की माझ्याकडे सपोर्टिंग फाईल असणार नाही. तर सो बिकॉज अ कॉम्प्युटर फॉलोज the computer language and that what we call as a programming language or we can say a binary language. तसं आपल्या शरीरातील ज्या सगळ्या पेशी आहेत किंवा एंटायर आपले जे बॉडी आहे इट इज फॉलो द इन्स्ट्रक्शन given by the protein cell. So DNA contain instruction for making protein cell कारण की आपली जी बॉडी आहे ही प्रोटीनने जे सेलने जे प्रोटीन जनरेट केलेलं आहे किंवा जे प्रोटीन निर्माण केलेलं आहे त्याच्या सिग्नल्सवर काम करते, ज्याला आपण हॉर्मोन्स म्हणतो, एन्झाइम्स म्हणतो. सो इफ देर इज अ हॉर्मोनल चेंजेस आर टेकिंग प्लेस और हॉर्मोन्स आर नॉट सिक्रेटेड प्रॉपरली then there is we can see the disturbance or a lot of metabolic activity or many things are going to be disturbed. म्हणजे आपल्या शरीराला व्यवस्थित कार्य करण्यासाठी जी भाषा आहे, ज्या भाषेवर आपलं शरीर काम करतं त्याला आपण म्हणतो प्रोटीन. सो आ बॉडी नोज द लँग्वेज ऑफ प्रोटीन आणि मग त्यांना जर प्रोटीनची लँग्वेज कळत असेल तर हू विल प्रोड्यूस सच प्रोटीन्स or who will make these proteins, then this who will make these proteins, the answer is what? DNA. So DNA is a structure where it explains us that how the proteins are important to our body and to perform all metabolic activities. आता DNA आपल्याला जर समजून घ्यायचा असेल तर इथे आपण एक डायग्राम दाखवले आहे पहा. या डायग्रामचा नीट अर्थ आपण समजून घेणं गरजेचं आहे. सो दिस इज कॉल्ड 3'. हे जे इथे लिहिलेलं आहे याला आपण म्हणतो 3 डॅश सारखा दिसतोय. दिस इज कॉल्ड ॲज
3 प्राइम आणि त्याच्या खाली जो लिहिलेला आहे दॅट इज कॉल्ड ॲज अ 5 प्राइम. हा 3 प्राइम आहे आणि त्याच्या खाली असलेला काय आहे 5 प्राइम आहे. आता तुम्ही जर नीट पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की जर डीएनएचा एक स्ट्रँड जो आहे हा 3 प्राइमने स्टार्ट जर झाला तर तिथे तो एंड जो होतो तो 5 प्राइम. लुक ॲट सी, आता मी ते मूव करून दाखवतो बघा. 3 प्राइम इथून स्टार्ट झाला, हा इथून असा आला, इथून बघा हा अशा पद्धतीने जाणार आहे आणि हा इथे येऊन संपणार आहे. सो दिस इज स्टार्ट विथ द 3 प्राइम आणि एंड विथ द काय आहे 5 प्राइम. हा झाला स्ट्रँड नंबर 1. सो दिस इज स्ट्रँड नंबर 1. तर त्याच्या जोडीला दुसरा जो स्ट्रँड आहे स्ट्रँड नंबर 2 दॅट इज स्टार्ट विथ द 5 प्राइम ने जर स्टार्ट होत असेल तर बघा हाव दिस सर्कल इज कर्व लाईन कुठे चालले बघा एंड विथ द 3 प्राइम. म्हणजे एखादा फर्स्ट स्ट्रँड 3 प्राइम ने स्टार्ट होत असेल तर एंड विथ द 5 प्राइम आणि नेक्स्ट जो स्ट्रँड आहे तो 5 प्राइम ने स्टार्ट होत असेल तर 3 प्राइम ने एंड होत असेल. सो दिस इज अ डबल स्ट्रँड फॉर्मेशन. आता याला आणखीन सोप्या भाषेत आपण समजून घ्यायचं असेल तर आपण पेन आणि पेनाची कॅप, जर पेन आणि पेनाची कॅप जर दोघांपैकी एक भाग उलटा ठेवला तर ती पेन कॅप त्याला फिट बसणार नाही. त्या पद्धतीने हे जे स्ट्रँड्स आहेत या स्ट्रँड्स मध्ये जे आपल्याला अमिनो ॲसिड्स जनरेट होतात, प्रोटीन जनरेट होतात. सो 3 स्ट्रँडला हा जी आहे, जी च्या जोडीला बघा सी आलेला आहे, टी च्या जोडीला काय आलेला ए आलेला आहे. सो दिस ऑलवेज कम्स इन द पेअर्स. So if one strand is made, then other strand of the RNA or DNA can be possible. So that we are going to see in the next slide. But DNA हा अशा पद्धतीने असतो की जो डबल स्ट्रँड मध्ये आहे त्याच्यातल्या ज्या बेसिक वर्ड्स आहेत ते आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. तिथे बघा ब्ल्यू मध्ये आपण दाखवलेले की कशा पद्धतीने तो डीएनएचा 3 प्राइम आहे आणि डीएनएचा 5 प्राइम आहे. मग आता डीएनए एक्झॅक्टली आपल्याला सापडतात कुठे किंवा ते असतात कुठे, तर त्यासाठी इथे आपण ही डायग्राम दाखवली आहे पहा. तर डीएनए इज ऑलवेज फाउंड इन द न्यूक्लियस. सो लुक ॲट सी द डायग्राम इज देअर. दिस डायग्राम इज ऑफ द ॲनिमल सेल. हा ॲनिमल सेलचा असलेला डायग्राम आहे आणि हा त्याचा न्यूक्लियस आहे. सो वेअर द डीएनए इज लोकेटेड, डीएनए लोकेटेड इन द न्यूक्लियस. हा सेल आहे आणि बघा यू कॅन सी दिस टाइप ऑफ स्ट्रक्चर यू कॅन ऑब्झर्व. सो दिस इज द वेअर वी कॅन से actually it is a chromosome, and inside the chromosome there is we can see DNA, but it is located in the nucleus, is the part of that. मग इथे मला मायटोकॉन्ड्रिया दिलेला आहे, इथे न्यूक्लियस आहे, सेल मेम्ब्रेन आहे, सायटोप्लाझम आहे. सो हिअर वी ट्राय टू फोकस ऑन दॅट वेअर डीएनए इज लोकेटेड. म्हणजे प्रत्येक सेलच्या न्यूक्लियस मध्ये आपल्याला काय सापडणार आहे डीएनए सापडणार आहे. आता जस्ट आपण आता दोन गोष्टी पाहणार आहोत. That is called as what is mean by transcription and what is mean by translation. Transcription and translation means what? आता हा जो आपण अगोदरच्या डायग्राम मध्ये पाहिला होता की डीएनएचा हा जो पहिला स्ट्रँड आहे हा 3 प्राइम ने चालू झाला तर दुसरा हा 5 स्ट्रँड ने संपणार आहे आणि दुसरा जो चालू होणार आहे तो 5 प्राइम ने चालू झाला तर 3 प्राइम ने इथे संपणार आहे. And you can see the unique pair is there. A is appear with T, then C is appear with G. So A with come T, C with काय आलेला आपल्याकडे G, again C with G, A with T, A with T, so A with T, C with G. So this is the pair is always formed in the DNA strand. So C ची pair हा G बरोबर येणार आहे, ए ची पेअर काय येणार आहे टी बरोबर येणार आहे. सो व्हॉट इज सी, व्हॉट इज जी, व्हॉट इज ए, व्हॉट इज टी, दॅट वी विल शो इन द नेक्स्ट स्लाइड. सो हा आपला डीएनए टेम्पलेट आहे. हा डीएनए टेम्पलेट पासून हा डबल स्ट्रँड, याला आपण म्हणतो 2 स्ट्रँड. ज्या पद्धतीने एक्झाम्पल ते द्यायचं झालं तर झिप जी असते म्हणजे बॅगची झिप असेल तर त्या बॅगच्या झिप मध्ये आपण अशी चेन जर ओपन केली तर हा एक पार्ट वेगळा होतो आणि हा एक पार्ट वेगळा होतो आणि ती अनझिप केली मी तिला लावली तर ती एकत्र काय होतात जॉईंट होतात. व तुम्ही त्यांची जी रचना जर बघितली तर त्यांच्यामध्ये असणारे एकमेकांचे जे दात आहेत ते एकमेकांना से दे आर अपोजिट डायरेक्शन. सो यू कॅन सी बघा हा डायग्रामचा असा आहे तर हा पॅटर्न असा असणार आहे. मीन्स इफ वन ऑफ द पार्ट इज लाईक दिस वे
then the other will be like this way. So it can be fit into this part. So A is always comes with T, C is always comes with G. हा DNA हा always double template strand असणार आहे. Now what is actually what we called as a transcription? So transcription होते म्हणजे नेमकं काय होतो? You can see there is a double strand and double strand is formed into the single strand. आणि या सिंगल स्ट्रँडला आपण काय म्हणतोय RNA. So it carries the message, therefore it is called as mRNA. हा entire structure काय आहे DNA, which is a double strand. DNA हा कसा असतो डबल स्ट्रँड असतो, तर RNA हा काय असतो सिंगल स्ट्रँड. आता याला mRNA काय म्हटले तर ह्या सिंगल स्ट्रँडवर you can see U आहे G आहे, so it carries the message, therefore it is called mRNA. So what we can say about the transcription in simple language, what we observe from the figure here, a DNA is a double strand and from a double strand a single strand is obtained. This entire process called as a transcription. म्हणजे ट्रान्सक्रिप्शन मध्ये काय होत आहे डबल स्ट्रँडचा काय बनतोय सिंगल स्ट्रँड बनतोय. and you can see here the one more thing about in the 5 strand that you can see here. आता या दोघांमध्ये नीट जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर तुम्हाला एक गोष्ट ऑब्झर्व करता येईल ती म्हणजे यू कॅन सी हा टी जो आपल्याकडे होता डबल स्ट्रँड मध्ये इट इज रिप्लेस बाय यू. सो वेन डबल स्ट्रँड मधून हा सिंगल स्ट्रँड मध्ये येतो तेव्हा टी इज रिप्लेस बाय यू, दॅट इज कॉल्ड थायमिन इज रिप्लेस बाय युरासिल. पण जी चा बघा जी राहिलाय जी चा जी आहे. सो जिथे जिथे टी आहे whenever there is a T, so here I am getting 3T, it's converted into U, U and U. So इतक्या सिस्टमॅटिकली प्रोग्राम या स्ट्रँड मध्ये बनवलेला असतो. सो DNA is a double strand while the mRNA or RNA is called as a single strand. So double strand चा single strand मध्ये जी काही रूपांतरण होते या प्रोसेसला वी कॉल्ड ॲज अ ट्रान्सक्रिप्शन. आता हा जो सिंगल स्ट्रँड आहे यापासून पुन्हा आपल्याला काय झाला पाहिजे त्याच्यावर एक दुसरा स्ट्रँड पुन्हा आला पाहिजे अँड टू फॉर्म अ DNA. आता हा जो DNA आहे त्याचा जेव्हा हा सिंगल ट्रान्सक्रिप्शन होणार आहे सो इट प्रोसेस विल टेक आउटसाइड द न्यूक्लियस अँड इट विल टेक प्लेस इन द सायटोप्लाझम. ही सायटोप्लाझम मध्ये होणारी प्रक्रिया आहे. तर याच्यावर येणारा हा जो डबल स्ट्रँड आहे हा ग्रुप ऑफ 3 ने येतो. सो दॅट इज कॉल्ड एज अ कोडॉन. म्हणजे हा जो बेस आहे त्याला काय म्हणणार मी कोडॉन, आणि त्याच्यावर आता हा जो ट्रिपल कोड येणार आहे दॅट इज कॉल्ड एज अँटी कोडॉन. सो हा बेस आहे त्याला म्हणणार कोडॉन, म्हणून याला कधी कधी इट इज कॉल्ड एज अ ट्रिपलेट कोडॉन. म्हणून याला कधी कधी ट्रिपलेट कोडॉन म्हणतात कारण की ग्रुप ऑफ 3 वर हे काम करणार आहे. आता या mRNA वर हा जो दुसरा स्ट्रँड आपल्याला फिट करायचा आहे किंवा जो दुसरा स्ट्रँड त्याच्यावर आला पाहिजे या प्रोसेसला आपण म्हणणार ट्रान्सलेशन. सो इन ट्रान्सलेशन दिस कोड विल रीड and after reading this code the anticodon will be placed on it. So when this reading will be taking place what UGG, then this amino acid will be generated that is called TRP and inform the anticodon आणि हा याच्यावर काय होणार फिट होणार, त्याच्यानंतर तो पुढे फिट होणार and this is with the help of rRNA rhizobium RNA. हे आपण 9th स्टँडर्डला बघितलंय. सो ॲज अ इन अ 10th स्टँडर्ड आपल्याला काय बघायचं आहे की ट्रान्सक्रिप्शन आणि ट्रान्सलेशन म्हणजे काय आहे की इनिशियली देर इज अ डबल स्ट्रँड दॅट इज कॉल्ड ॲज अ DNA. हा DNA चा जेव्हा तो सिंगल स्ट्रँड बनतो दिस प्रोसेस कम्स ऑन ऑन RNA आणि ह्या सिंगल स्ट्रँडवर पुन्हा हे दोन जे सिंगल स्ट्रँड आहे त्या दोन सिंगल स्ट्रँडवर पुन्हा दुसरे दोन सिंगल स्ट्रँड येणे दॅट इज कॉल्ड ट्रान्सलेशन. आता हे जे दोन स्ट्रँड बनलेले आहेत it is the identical of the parent and therefore the daughter cell get the 2 DNA but they have identical to each other आणि याच कारणामुळे ऑफस्प्रिंग आणि पॅरेंट या दोघांचे असणारे जेनेटिक मटेरियल हे कसे असतात सेम असतात. सो ॲक्च्युली वेन वी सी एक्स टाइप ऑफ शेप कॉल क्रोमोझोम, तर हा जो क्रोमोझोम आहे त्याचा हा पार्ट आहे, त्याच्या ह्या पार्टला आपण काय म्हणणार DNA
and this is called genes 1, genes 2 and genes 3. So this is part of that is called as the gene. या basic concept आपल्याला माहिती असल्या पाहिजे. So in this chapter, especially for 10th standard, we are going to learn what is mean by transcription, translation and translocation. So let us see about what is mean by transcription and translation. आता अगोदरच्या स्लाइड मध्ये आपण काय बघितलं आहे की ट्रान्सक्रिप्शन म्हणजे काय होतो, डबल स्ट्रँडचा सिंगल स्ट्रँड होतो आणि ट्रान्सलेशन म्हणजे काय, त्या सिंगल स्ट्रँडवर दुसरा एक स्ट्रँड येतो, दॅट इज कॉल्ड ट्रान्सलेशन. हे समजण्यासाठी ठीक आहे, पण जेव्हा आन्सर लिहिणार आहोत त्याला आपल्याला सिस्टमॅटिकली बायोलॉजिकल लँग्वेज मध्ये लिहायला लागणार आहे, सायंटिफिक लँग्वेज मध्ये लिहायला लागणार आहे. So information about protein synthesis stored in DNA and synthesis of appropriate protein as per the requirement necessary for the body. This protein synthesized by DNA through RNA means हा जो DNA स्ट्रँड आहे, या DNA चा सिंगल स्ट्रँड जेव्हा बनतो त्याच्यावर जे काही प्रोटीन येतात आणि त्यापासून जो दुसरा स्ट्रँड बनतो, that DNA to RNA, this process is called as a central dogma. So central dogma means what, असा बऱ्याच वेळेला आपल्याला एक्झामला क्वेश्चन विचारला जातो. So the protein synthesis by DNA through RNA is called as a central dogma. So that is what the definition of what we call as a central dogma. आता आपल्याला DNA च्या ट्रान्सक्रिप्शन, ट्रान्सलेशन आणि ट्रान्सलोकेशन मध्ये सिक्वेन्शियल ऑर्डर मध्ये कशा पद्धतीने काम करते ते पाहूया. mRNA is produced as per the sequence of nucleotide of DNA. Means हा ओरिजिनल आपला जो DNA आहे, जो आपण अगोदरच्या डायग्राम मध्ये पाहिला होता, हा डबल स्ट्रँड मधला आहे. हा जेव्हा सिंगल स्ट्रँड मध्ये बनतो, so this is what we called as DNA and this is what we say as a RNA. So mRNA is produced. So from DNA, this is RNA, it carries the message, therefore it is called mRNA as per the sequence of nucleotide. मग तिथे आपण काय बघितलं, the A will and T will C and G, जे जे रिप्लेसमेंट आहेत त्या रिप्लेसमेंटला ज्या पद्धतीने DNA चा डबल स्ट्रँड आहे त्यापासून एक सिंगल स्ट्रँड बनणार, त्या प्रोसेसला आपण mRNA प्रोडक्शन असं म्हणणार. So now only of two strand, only one of the two strand of DNA is used in this process. म्हणजे जे दोन स्ट्रँड आहे त्यातला एक स्ट्रँड खाली ट्रान्सफर होतो आणि this sequence of nucleotide of mRNA being produced is always complementary DNA strand of the synthesis. म्हणजे पहिला हा दुसऱ्या सारखाच असतो आणि that entire process is called as the transcription. तर आता आपण ते अगोदरच्या स्लाइड मध्ये त्याला आपण डबल स्ट्रँडचा सिंगल स्ट्रँड आपण केला, दॅट प्रोसेस इज कॉल्ड ॲज अ ट्रान्सक्रिप्शन. आता जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की हाव डबल स्ट्रँडचा सिंगल स्ट्रँड जेव्हा बनतो, सो इन DNA these always join together. So A is always comes with T and C is always comes with G. So A stands for adenine, T stands for thymine. So what is A? A is adenine and these are all our amines. हे सगळे amines आहेत. T stands for thymine, C stands for cytosine and G stands for guanine. So by look at the pronunciation here, guanine, cytosine, then adenine and thymine. So these all are amines and amines are nothing but the protein synthesis. Protein चा तो पार्ट आहे आणि म्हणून आपल्याला DNA साठी, आणि जसं आपण सुरुवातीला सांगितलं की आर सेल्स नोज ओनली प्रोटीन सिंथेसिस लँग्वेजेस और अ प्रोटीन लँग्वेजेस. आता इथे एक्झामला आपल्याला क्वेश्चन असा येणार आहे की कशा पद्धतीने आपल्याला स्ट्रँडवर द क्वेश्चन दिला असेल की जर तुमचा DNA स्ट्रँड वर दिलेला क्वेश्चन असेल की DNA स्ट्रँड GTAC आहे, दिलेला स्ट्रँड काय आहे, GTAC आहे in double strand. So you can see in the double strand, then what will be your as a RNA strand? What will be as a RNA strand? So we can write as a RNA strand. तर आपण इथे काय पाहिलंय, C is
coming with T, okay, C is coming with G, and T is appear with A. And if there is a single strand, then the thymine is replaced by uracil. So हा जो G आहे, this G will come with C, thymine comes with uracil, A will comes with T, and C will comes with G. So this will be my RNA strand. So तो RNA strand आपल्याला समजून घ्यायचा आहे. आता आपण जी कन्सेप्ट आहे ती जरा थोडं समजून घेऊया की ऍक्च्युली व्हॉट इज मीन बाय ट्रान्सक्रिप्शन. ट्रान्सक्रिप्शन होतं म्हणजे नेमकं काय होतं आपल्या शरीरात, याच्यासाठी एक इथे आपल्याला रूपकात्मक आपण एक चित्र दाखवलेलं आहे की जो बॉस आहे तो आपल्या सेक्रेटरीला काहीतरी मेसेज सांगतोय आणि ती सेक्रेटरी इथे मेसेज काय करते, टाईप करते. सो द बॉस इज गिविंग स्क्रिप्ट in oral language, while that the steno or the typist is typing that all things in text and letters. So जे oral आहे हे टेक्स्ट मध्ये ती काय करते, कन्वर्ट करते. सो कन्वर्जन ऑफ ओरल इनटू टेक्स्ट यासाठी या ज्या टायपिस्टला आहे हिला ओरल लँग्वेज जे आहे, जे काय ओरली सांगितलं असेल त्याचं तिला अनालिसिस करायला लागत असेल, आणि अनालिसिस केल्यानंतर ज्या ओरलला कोणता वर्ड आहे तो वर्ड ती काय करत असेल, टाइप करत असेल. सो ट्रान्सक्रिप्शन प्रोसेसमध्ये नॉट ओनली ओरल टू टेक्स्ट ही दोनच जरी प्रक्रिया आपल्याला विजिबल असल्या की बॉस ओरल मध्ये काहीतरी सांगतोय आणि जी टायपिस्ट आहे ती टेक्स्ट मध्ये टाइप करते. सो इन बिटवीन शी इज डुइंग सम प्रोसेस. सो इन ट्रान्सक्रिप्शन सेम थिंग इज हॅपन, that whenever there is a DNA is there which is a double strand, from double strand single strand is obtained. So when a secretary the speech, the language remains the same, however the form of the message changes from the माता जिथे आपण बघितले की DNA मध्ये जो डबल स्ट्रँड जो असतो तो डबल मधला जेव्हा सिंगल स्ट्रँड मध्ये बनतो तो मेसेज सेमच राहतो, त्याच्यात काही बदल होत नाही आणि म्हणून आपल्याला आयडेंटिकल्स या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतात. आता जसं आता आपण सांगितलं की ट्रान्सक्रिप्शन मध्ये काय होणार आहे. सो इन द ट्रान्सक्रिप्शन हा तुमचा DNA चा डबल स्ट्रँड आहे. हा DNA चा डबल स्ट्रँड जेव्हा बनणार आहे तर यू कॅन सी दॅट A is replaced with U, T with A, C with G, and now this mRNA मध्ये बघा the thymine with the adenine. So first A is replaced by U, and like that way you can coming to the transcription process. So transcription RNA is made from DNA template in the nucleus, and the type of RNA is called messenger RNA, and that is mRNA. ते आपण इथे पाहिलेलेच आहे. आता ट्रान्सक्रिप्शन प्रोसेस जेव्हा होते त्यावेळेला या डायग्राम मध्ये आपल्या लक्षात येईल की हा जो आपला DNA होता याचे दोन सेपरेट पार्ट झाल्यानंतर बघ त्याच्यामध्ये हा mRNA पिंक कलरचे इथे इंट्रोड्यूस झाला आहे, and you can see one strand and there is another strand here, and the transcription DNA is protected inside the nucleus. mRNA carries the message of DNA into the cytoplasm of rhizome, and this process is taking place. माता DNA हा कुठे आहे तर inside the nucleus. You can see the cell inside the nucleus, and when this double strand come out of the nucleus, and that process take place in what, the cytoplasm. सायटोप्लाझम मध्ये काय आला तुमचा mRNA आणि नंतरचा त्याच्यावर काम करणार आहे रायझोबम, and the protein amino acid is going to be generated. आता आपण बघणार आहोत ट्रान्सक्रिप्शनच्या नंतर the process is known as the translation. आता हे ट्रान्सलेशन प्रोसेस आपल्याला समजायला पाहिजे म्हणून इथे पण प्रतिकात्मक इथे एक दोन चित्र दाखवलेत की दोन इथे योद्धे आपल्याला दिसत आहेत आणि यांना जर एकमेकांची भाषा कळाली नाही की तो त्याच्याबद्दल चांगलं बोलतोय का त्याच्याबद्दल वाईट बोलतोय, त्याची भाषाच त्याला कळाली नाही तर गोंधळाची स्थिती निर्माण होणार आहे. सो लाईक दॅट वे की जर त्यांना कळालं की आपल्याला काही चांगली माहिती सांगत आहे किंवा मित्रत्वाचा संदेश घेऊन आलेला आहे, दोघांची लँग्वेज एकच असेल तर ते काय बोलतायत किंवा त्याचा काय हावभाव आहे त्याला समजू शकतो. सो लाईक दॅट वे ट्रान्सलेशन मध्ये जेव्हा हा सिंगल स्ट्रँड येणार आहे त्या सिंगल स्ट्रँडचं मिनिंग काय आहे हे पहिले रीड आउट झालं पाहिजे.
आणि त्याच्यावर दुसरा अँटी कोडॉन आला पाहिजे. सो द बेस स्ट्रँड इज कॉल्ड कोडॉन. आणि मग कोडॉनची भाषा मला समजली नाही तर मला अँटी कोडॉन त्याच्यावर प्लेस करता येणार नाही. सो लाईक दॅट वे या दोन व्यक्तींच्या बाबतीत जसं आहे त्याच प्रकारचं आहे की टू ट्रान्सलेट इंग्लिश इंटू चायनीज रिक्वायर्स इंटरप्रिटर. आणि मग तो इंटरप्रिटर कुठून आणणार आहोत, तो रायझोबोम्स आपले इंटरप्रिटर म्हणून इथे काय करणार आहे, काम करणार आहे. सो व्हॉट इज अ ट्रान्सलेशन प्रोसेस. या 5 प्राइम आणि 3 प्राइम हा जो सिंगल स्ट्रँड आहे त्याला आपण काय म्हटलंय, mRNA. अँड दिस इज mRNA चा जो स्ट्रँड आहे कमिंग विथ AGC. तर याला कोणता अँटी कोडॉन इथे फिट झाला पाहिजे. सो हा इथे रीड आउट करेल, हा आपला असेल tRNA. आणि मग त्याच्यावर हे 3-3चा ग्रुप पुढे कंटिन्यू रायझोबोम काम करेल. आणि कॅन सी द ग्रुप ऑफ 3 is observed here, and this is what we call, the process is called translation. Genetic translation convert nucleic acid into amino acid language, कारण की त्यांना अमिनो ऍसिड लँग्वेज कळणार आहे. आता इथे आपल्याला दिलेले कोडॉन. सो mRNA, this is the base, and then we have the group of 3 codon, that is called CGG, and another codon is what, ACC. तर याच्यावर कोणता अँटी कोडॉन येणार आहे हे आपल्याला इथे सांगायचं. या प्रकारचे क्वेश्चन बऱ्याच वेळेला विचारतात, व्हॉट विल बी द कोडॉन अँड व्हॉट विल बी द अँटी कोडॉन ऑन इट. So flow of information from genes to protein based on the codon. Codon is a 3 base word which is 1 amino acid. तिघांच्या म्हणून एक अमिनो ऍसिड जनरेट होतो आणि तो पुढे पुढे काय होतो, पास इट ऑन होत राहतो. and you can see in this diagram the group of 3 जो आहे it is released with the tRNA and by the amino acid. so जो खालचा बेस आहे त्याला आपण काय बोलणार आहे, कोडॉन. आणि त्याच्यावर जो 3 बेस येणार आहेत that is called anticodon. so if you know the codon, तर तुम्हाला कोडॉन माहिती असेल तर त्याच्यावर येणारा अँटीकोडॉन हा आपल्याला काय करता येतो, सांगता येतो. so what is a translation? so translation is the process, protein synthesis process. in this process language of nucleotide sequence, that is mRNA, translated into language of amino acid, and translation requires some genetic code. म्हणजे जसं आपण इंटरप्रिटर घेतलेला आहे तर तसं इथे आपल्या DNA मध्ये mRNA मध्ये जो जेनेटिक कोड असेल त्यानुसार त्या पद्धतीच्या गोष्टी बनतील. सो नाउ आफ्टर लर्निंग दिस ऑल पॉइंट्स, से ट्रान्सक्रिप्शन, ट्रान्सलेशन, ट्रान्सलोकेशन, mRNA, tRNA, rRNA, now what type of questions are going to be prepared for this topic when we are learning for heredity and heredity changes. So if the question is what is the central dogma, so proteins are synthesized by DNA through RNA is called as the central dogma. And next question will be what is the transcription, then the process of RNA synthesis is called as an transcription. And you can add some more words also there. Then what is triplet codon, the code of each amino acid consists of 3 nucleotides is called as the triplet codon. So this is the episode number 1 where we learn about heredity and heredity changes. तर पहिल्या एपिसोड मध्ये आपण हेरिडिटी आणि हेरिडिटरी चेंजेस यामध्ये ट्रान्सक्रिप्शन, ट्रान्सलेशन, ट्रान्सलोकेशन कशा पद्धतीने होतं याबद्दलची माहिती पाहिलेली आहे. एपिसोड नंबर 2 मध्ये आपण इव्होल्यूशन आणि एव्हिडन्सेस ऑफ इव्होल्यूशन पाहणार आहोत. पहिला एपिसोड आपण पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आपण स्वतः पहा आणि आपल्या इतर मित्रांनाही पाठवा आणि या पद्धतीने सेकंड एपिसोड साठी वेट करा. धन्यवाद.